समितीच्या कायद्यानुसार त्या आवारामध्ये शेतीमाल विकल्यानंतर शेतकऱ्याला एक संरक्षण मिळतं. एक प्रकारे त्याच्या शेतीमालाच्या किंमत देण्याची हमीही बाजार समितीनं पर्यायानं सरकारने घेतलेली असते, कारण त्याला परवाने बाजार समितीमध्ये दिले असतात. आता अशा चुकीच्या लोकांना परवाने दिले असेल तर ती जबाबदारी सहकार खात्याची आणि एपीएमसीची आहे. जर बिगर परवान्याच्या व्यापाऱ्याने खरेदी केला असेल तर तो सुद्धा पुन्हा त्या बाजार समितीचाच आहे. त्यांची चूक आहे ती, त्यांच्याकडून झालेली चूक आहे. त्यामुळं शेतकऱ्याचे पैसे देणं ही नैतिक आणि कायदेशीर जबाबदारी सरकारची आणि बाजार समितींची आहे. त्यांना ती चुकवता येणार नाही. आणि यासाठी तर बाजार समितीला शेस दिला जातो. बाजार समित्या काय पुढाऱ्यांना पोचण्यासाठी नाही तयार झाल्या. हे सगळं शेतकऱ्यांचं पेमेंट वेळच्या वेळी जावं, शेतकऱ्यांच्यावर अन्याय होऊ नये, त्यांचं शोषण होऊ नये, यासाठी तर त्यांना बाजार समिती चालवण्यासाठी शेस जमा होतो. हा शेस कशासाठी बघतो? पार्ट्या करण्यासाठी आहे.